हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? आज नवीन गोष्ट ऐकण्यासाठी तयार आहात का? आजच्या गोष्टीचं नाव आहे उचकी. तर ही गोष्ट आहे एका गोड मुलीची, जिचं नाव आहे रमा. तुम्हाला माहीतच असेल, कधी कधी आपण खूप पटकन काहीतरी खातो ना, तेव्हा आपल्याला उचक्या लागतात, हो की नाही? तर असंच काहीसं एकदा रमासोबतही घडलं. चला तर मग ऐकूया आजची गोष्ट. एकदा काय झालं, रमाच्या मम्मीने घरामध्ये कचोरी बनवल्या होत्या आणि रमाने पटकन 4 कचोरी खाल्ल्या. मग काय होणार, रमाला एकदम जोरात उचक्या लागायला लागल्या. रमाला उचक्या लागल्याचं पाहून रमाच्या आजीनं पाणी भरून घेऊन आली. ते पाणी रमाला देऊन सांगितलं, तू खूप पाणी पी, म्हणजे तुझ्या उचक्या बंद होतील. हे ऐकून रमा खूप सारं पाणी प्यायली, पण तरी देखील त्याची उचकी काय थांबेना. रमाचे बाबा टाळ्या वाजू लागले. रमाच्या बाबांनी सांगितलं रमाला की तू गाणं म्हण, तुझ्या उचक्या थांबतील. हे ऐकून रमा गाणं पण म्हणाली, पण तिची उचकी काय थांबेना. रमाच्या उचक्या पाहून रमाचा दादा आला. रमाच्या दादाने काय सांगितलं माहितीये? रमाला डोक्यावर उभं राहायला सांगितलं, म्हणजे खाली मुंडी वर पाय. रमाने ते देखील केलं, परंतु रमाची उचकी काही थांबेना. ती सारखी उचक्या देत होती. हे सगळं ऐकून आई सुद्धा स्वयंपाकघरातून पळत बाहेर आली. तिने रमाला कदम ताल करायला सांगितलं, लेफ्ट राईट लेफ्ट. रमानं ते देखील केलं, परंतु आज बहुतेक रमाची उचकी तिचं पाठ सोडणारच नव्हती. ती परत उचक्या देऊ लागली. तेव्हा अचानक काय झालं माहितीये? राणी आतल्या खोलीत गेली, आतून रसगुल्ल्याचा डबा घेऊन आली आणि तिने सगळ्यांना सांगितलं की रमाने 2 रसगुल्ले खाल्लेत. आणि हे ऐकताच रमा ओरडली, नाही, मी रसगुल्ले खाल्ले नाहीत. आणि इतकं बोलून ती एकदमच गप्प उभी राहिली. हे ऐकल्यानंतर सर्वजण जोरात हसू लागले, कारण रमाची उचकी आता थांबली होती, म्हणजे गायब झाली होती. उचक्या थांबल्यावर रमा पुन्हा कचोरी खायला बसली. घरातल्या सर्वांनीच कचोरी खायला सुरुवात केली. तर ही होती आजची गोष्ट. मजेदार होती ना? तर ठीक आहे मित्रांनो, आता तुमच्या झोपेची वेळ झालेली आहे. तर आता काय करा, सगळ्यांनी डोळे मिटा आणि स्वप्नांच्या जगामध्ये फिरायला जा. गुड नाईट.